निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त 25 वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत। भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे। रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही। एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत। 1 जून पासून प्रामुख्याने समुद्रातील मच्छीमारी खऱ्या अर्थानं बंद करण्यात येत असली तरी यावर्षी अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे किनारी भागात 22 मे पर्यंत 45 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगानं वादळी वारे वाहण्याची व मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवली गेल्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव 8 ते 10 दिवस अगोदरच पाऊस तसंच समुद्रातील वादळी स्थितीमुळे किनारपट्टीवरील मच्छीमारी व्यवसाय बंद करण्यात आला आहे। देवगड येथील समुद्रातील वादळी स्थिती लक्षात घेऊन हवामान विभागाकडून आलेल्या सूचनांप्रमाणे बंदर विभागाकडून मच्छीमारांना समुद्रात न जाण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत। हवामान विभागाकडून प्राप्त संदेशानुसार मत्स्य व्यवसाय विभागानं मच्छीमारांना समुद्रात न जाण्याची तसंच नौका व साहित्य सुरक्षित ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत। या वादळी स्थितीमुळे मच्छीमारांकडून नौका देवगड बंदरासह इतर सुरक्षित स्थळी हलवण्यात आल्या आहेत।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.